साहेब, बऱ्याचदा आपण पाहतो की खूप दुर्गंधी असते सोसायटीच्या अवतीभोवती असेल किंवा जिथं जिथं घाण आहे तिथं असेल आणि त्याच्यामुळे होतात माशा किंवा मच्छर आणि हे खूप त्रासदायक ठरवतं. पण जर माशा आणि मच्छर कायमचे जर पटकन घालवायचे असेल तर त्याच्यावर उपाय काय? एकदम सोपा उपाय आहे. कुठल्याही सांडपाण्यामध्ये मच्छरांची अंडी असतात. त्यानंतर मच्छर वाढतात. दुर्गंधीमुळे मासे येतात. त्यासाठी हाच एक उपाय आहे, जैविक पुनर्भरणाचा उपाय आहे. असे जे द्रावण आहेत पंचगव्यासारखे, त्याच्यामध्ये लार्वासाईड असतं. लार्वासाईड म्हणजे मच्छरची अंडी मारणारे जीवाणू. ते जेव्हा आपण त्या पाण्यामध्ये सोडतो, पंचगव्यसारखं तंत्राचे द्रावण जर का सोडलं आपण, तर तुमचे दुर्गंधी नष्ट होतेच होते. मच्छर नाही, माशा नाही, दुर्गंधी नाही, काहीही राहत नाही. फक्त ही रेग्युलर प्रोसेस आहे. रेग्युलर थोडं तरी रेग्युलर वापरलं पाहिजे.